सर्व पत्रकार मित्र तसेच संचालक महोदय सन्माननीय मडगावकर सर आणि सर्व अधिकारी कर्मचारी यांचं मी प्लॅटिनम कार्डचं अनावरण करणार आहोत. तत्पूर्वी या कार्यक्रमासंदर्भाने बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद गावडे सर प्रास्ताविक करतील. सुस्वागतम. सर्वांचं प्रथम स्वागत. आज आपण प्लॅटिनम म्हणजे नवीन कार्ड बँकेचं विकसित करत आहोत. बँकेच्या एटीएम कार्डचा प्रवास बघितला तर बँकेने 2013 साला पहिलं कार्ड लोकल एटीएम कार्ड सुरू केलं होतं आणि तदनंतर 2014 मध्ये अन्य बँकेत किंवा सगळ्या बँकांमध्ये चालणारं डेबिट कार्ड माननीय राणे साहेबांच्या हस्ते इथेच ओरोसमध्ये त्याचं उद्घाटन झालेलं होतं. 2014 नंतर 2016 मध्ये पुनश्च एक चिप बेस कार्डची नवीन संकल्पना आली, ती बँकेने केली आणि 2016 मध्ये चिप बेस कार्ड केलं. 2023 त्याच्यात आणखी प्रगती होत गेली आणि तिथे कॉन्टॅक्टलेस कार्ड म्हणजे नुसते आपण हातात खिशात ठेवून सुद्धा पैसे काढू शकतो 5,000 किंवा 2,000 पर्यंत असे कॉन्टॅक्टलेस कार्ड 2023 मध्ये माननीय राणे साहेबांच्या हस्तेच त्यांच्या वाढदिवसाचे आपण त्याचं उद्घाटन केलं होतं. आणि आता आपण 2025 मध्ये एक प्लॅटिनम कार्ड जे अत्याधुनिक कार्ड आहे असं आपण सुरू करत आहोत. एकूण बँकेचे एकूण खातेदार बघितले तर 4,04,000 एवढे बँकेचे खातेदार आहेत आणि यापैकी जवळपास 2,000 लोकांना या कार्ड धारकांना बँकेकडून सुद्धा वेगवेगळ्या सुविधा दिली जाते. यामध्ये सर्वात महत्त्वाची सुविधा म्हणजे जी अन्य कुठल्याही बँकेत मिळत नाही अशी सुविधा म्हणजे आपण 2 लाखापर्यंत इन्शुरन्स त्या कार्ड धारकाचा अपघात इन्शुरन्स बँक उतरते आणि त्यापैकी जवळपास गेल्या वर्षी आम्ही 18.93 लाख म्हणजे जवळपास 19 लाख खर्च केले होते आणि आपल्या जिल्ह्यातले 9 लोक यांचा ऍक्सिडेंट झाला, त्यापैकी 8 मृत्यू झाले आणि एक त्याचा अधू झाला. तर या सगळ्यांना मिळून 17 लाख रुपये या वेगवेगळ्या न्यू इंडिया इन्शुरन्स कंपनीकडून या लाभार्थ्यांना मिळाली. अशी सुविधा देणारी जिल्हा बँक ही एकमेव बँक आहे. अन्य बँकेत अशी ऍक्सिडेंट पॉलिसी सुविधा मिळत नसते. पण एखाद्या आपल्या खातेदाराचं आकस्मिक असं काही झालं बरं वाईट तर तशी सुविधा देण्याचा निर्णय बँकेच्या संचालक बोर्डाने घेतला आणि तो आपण आतापर्यंत इम्प्लिमेंट करत आहोत. आज आपण प्लॅटिनम कार्ड हे नवीन कार्ड आजपासून सुरू करत आहोत आणि या कार्डाच्या काही खासियत अशा आहेत की या कार्डामध्ये आता जे आपलं साधं कार्ड बघितलं होतं 30,000 रुपयेच काढता येत होतं. याच्यामध्ये लिमिट जादा आहे, 40,000 रुपये काढू शकतात. त्याच्यामध्ये इकॉम सारख्या सुविधा 2 लाखापर्यंतच्या मिळू शकतात. तुम्ही कॉन्टॅक्ट लेन्सचे 5,000 मध्ये काढू शकता. याला आणखी 2 लाखाचा विमान जादा तो NPCI कडून मिळू शकतो. आणि दुसरे जे विमानतळ किंवा आपण रेल्वेमध्ये लाऊड सुविधा किंवा आपल्याला बसून जेवणाची एक सुविधा मिळते फ्री ऑफ 1 रुपयामध्ये अशी सुविधा सुद्धा ह्या कार्डाचा जो वापर करते जे प्रीमियम कस्टमर बँकेचे असतील त्याला ही सुविधा मिळणार आहे. आणि असे नवीन प्रकारची कार्डची सुविधा आज आमच्या संचालक मंडळाने आपल्या सर्वांसाठी सगळ्या ग्राहकांसाठी उपलब्ध करून दिली आहे आणि त्याचा आज शुभारंभ बँकेचे माननीय अध्यक्ष महोदय आणि बँकेच्या संचालक महोदय यांच्या उपस्थित होत आहे. मी बँकेचे माननीय अध्यक्ष महोदयांना विनंती करतो की त्याचं एक अनावरण करून प्रायोगिक तत्वात 2 आमचे खातेदार आहेत त्यांना या कार्डाचं वितरण करावं अशी सर्वांना विनंती करतो. श्री संदीप धारगळकर सावंतवाडी जे आमचे खातेदार आहेत त्यांना प्रथम कार्ड द्यावं बँकेने. तसेच वालावलकर विनाथ वालावलकर तसेच सगळे संचालक महोदयांनी आज कार्ड द्यायचं आहे. प्रथम कार्ड गावडे साहेबांना पहिलं संचालक बँकेचे
नाही तू मध्ये येतात. नमस्कार. सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या विद्यमान संचालक मंडळाला सामाजिक क्षेत्रातील विविध कामं, बँकेच्या विविध विभागांमधली यशस्वी कामगिरी आणि हे करत आणि आपल्या समोर सांगताना समाधान वाटतं की आम्ही निश्चितपणे दुग्ध व्यवसायाच्या वाढीमध्ये या जिल्ह्यात अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले. त्याच्यामध्ये यशस्वी होताना आता आपल्याला शेतकऱ्याला शेतीपूरक व्यवसायामध्ये व शेळी मेंढी पालन असेल, त्याच्याबरोबर अन्न प्रक्रिया उद्योग असतील, यासारख्या शेतीपूरक व्यवसायांबरोबरच त्यांचं शेती उत्पादन वाढवण्यासाठी सुद्धा जिल्हा बँक म्हणून आम्ही मागच्या 3 त्याच्यामुळे एक सुप्रशासन आम्ही या जिल्ह्यामधल्या जिल्हा बँकेच्या सगळ्या कारभारात देऊ शकलो. एक आर्थिक शिस्त बँकेच्या सगळ्याच कारभारामध्ये आम्ही आणण्यामध्ये यशस्वी झालो आणि त्यामुळे NPA प्रमाण म्हणजे जिल्ह्यातल्या जिल्हा बँकेकडील कर्जाच्या थकबाकीचं प्रमाण हे कमीत कमी ठेवण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो आणि मागच्या कित्येक वर्षापासून असलेल्या रकमांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये वसुली करून आज जिल्हा बँकेचा नेट NPA 0 ठेवण्यामध्ये आम्हाला यश प्राप्त झालेलं आहे आणि म्हणून यासाठी मी या सगळ्याच माझ्या जिल्हा बँकेच्या ग्राहकांना सुद्धा मनापासून धन्यवाद देतो. त्याचबरोबर या सगळ्या कामकाजामध्ये जो महत्त्वाचा भाग आहे की जिल्हा बँकेमधल्या ठेवींचं वाढीचं प्रमाण, आपल्याला यापूर्वी आपल्या माध्यमातून मी वासियांशी आणि माझ्या सगळ्या जिल्हा बँकेच्या ग्राहकांशी संवाद केलाय आणि वेळोवेळी त्यांना केलेल्या आव्हानामध्ये अनेक वेळा मोठ्या प्रमाणामध्ये या सगळ्या ठेव योजनांमध्ये ग्राहकांनी चांगली साथ दिली आणि त्यामुळे आम्हाला ठेवीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये वाढ मागच्या 3 वर्षात झाली आणि आज आम्ही जवळपास 3,152 कोटीच्या आसपास ठेव प्राप्त करू शकलेलो आहोत. या वर्षीच्या मार्च महिन्यापर्यंत हाच ठेवीचा आकडा साधारणतः 3,500 कोटीपर्यंत जाईल अशी अपेक्षा आहे आणि म्हणून व्यवसायाच्या टप्प्यामध्ये झालेली भरघोस वाढ, दोघं नफ्यामध्ये आपण 100 कोटीपेक्षा या 3 वर्षात पुढे जाऊ शकलो. त्याचबरोबर ऑडिट वर्ग आपण कायमस्वरूपी त्याच श्रेणीमध्ये अ वर्गामध्ये राहिलो, किंबहुना त्याच्यामध्ये अधिक काही सुधारणा करण्यामध्ये मागच्या 3 वर्षामध्ये आम्ही यशस्वी झालो. शेती आणि शेतीपूरक व्यवसायांना कर्ज पुरवठा करत असतानाच महिलांच्या माध्यमातून व्यवसाय उभारणीसाठी सुद्धा कर्ज पुरवठ्याचं प्रमाण या जिल्ह्यात मागच्या 3 वर्षात वाढलेलं आहे. बँक सखी ही एक नवीन संकल्पना जिल्हा बँकेच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये राबवण्याचा प्रयत्न आम्ही करतो आहोत की जेणेकरून ग्राहकांच्या घरापर्यंत बँकेची सेवा देण्याचा प्रयत्न त्या निमित्ताने आम्ही करतो आहोत. सिंधू उद्योग सहयोग कक्षाच्या माध्यमातून या जिल्ह्यामधल्या नवउद्योजकांना केंद्र शासन, राज्य शासनाच्या आणि विविध महामंडळाच्या योजनांचा अर्ज असेल किंवा ती योजना मिळवण्यासाठीचं आवश्यक सहकार्य असेल, हे मिळवून देण्यासाठी या कक्षाच्या माध्यमातून सहकार्य करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून जास्तीत जास्त उद्योजकांना कर्ज देणारी बँक म्हणून, जिल्हा बँक म्हणून
प्रथम क्रमांक मिळवण्यामध्ये सुद्धा आम्ही यशस्वी झालेलो आहोत. आणि याचबरोबर आपल्याला माहिती आहे की गेल्या वर्षी आम्ही आमच्या बँकेच्या डेटा सेंटरचं ISO नामांकन सुद्धा प्राप्त केलेलं आहे. आणि ही गुणात्मक आणि दर्जात्मक वाढ करत असताना डिजिटल बँकिंगच्या माध्यमातून, ग्रीन चॅनलच्या माध्यमातून अधिकाधिक डिजिटल सेवा ग्राहकांना देण्याचा आम्ही प्रयत्न करत आलेलो आहोत. आणि त्याच्यामध्ये ग्राहकांचा उत्स्फूर्त अशा प्रकारचा सहभाग सुद्धा होताना आपल्याला दिसतो आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आता ज्येष्ठ नागरिकांसाठी डोअर स्टेप बँकिंग असेल, त्याच्या माध्यमातून आम्ही काम करत असताना जी चांगली सेवा या डिजिटल बँकिंग मध्ये दिली त्याच्याबद्दल या बँकेला या वर्षीचा सर्वोत्कृष्ट पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे. आणि हे सगळं करत असताना आज आपल्या जिल्ह्यातल्या प्राथमिक विकास संस्था सक्षम होण्यासाठी, ज्या शेतकऱ्याच्या माध्यमातून या विकास संस्था चालवल्या जात आहेत त्या सक्षम होण्यासाठी, त्याचं संगणकीकरण 100% होण्यासाठी आम्ही जिल्हा बँक म्हणून आम्ही काही स्वफंडातून सुद्धा आर्थिक तरतूद करून या सहकारी संस्थांना मदत करण्याची भूमिका घेतली. जो पहिल्यांदा इतिहासात अशा प्रकारचा निर्णय घेऊन लाखो रुपये आम्ही या विकास संस्थांच्या सक्षमीकरणासाठी खर्च करण्याचे निर्णय घेतले. आणि त्याच्या माध्यमातून चांगले त्याचे परिणाम आता विकास संस्था सक्षमीकरणाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत आहेत, की जेणेकरून या सहकार क्षेत्राची आणि शेतकऱ्याची महत्वाची संस्था असलेली विकास संस्था या पुढच्या काळामध्ये सक्षम असावी, हा त्याच्या मागचा प्रामाणिक हेतू आहे. आणि म्हणून या सगळ्याच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये जिल्हा बँकेच्या सहकार्याने बाजार समितीचं पहिलं अशा प्रकारचं मार्केट यार्ड उभारण्यासाठी आवश्यक ती मदत करण्याची भूमिका त्या निमित्ताने आम्ही घेतली, की जेणेकरून या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याचा उत्पादित मालाला योग्य बाजारपेठ मिळाली पाहिजे. आणि या सगळ्या वाटचालीमध्ये फक्त शासनावर अवलंबून न राहता जिल्हा बँकेने काही महत्वाची पावलं उचलावीत. आणि जिल्हा बँक ही फक्त या सगळ्या वाटचालीमध्ये आर्थिक केंद्रबिंदू न ठेवता ही सामाजिक विस्ताराची आणि सामाजिक विकासाचं सुद्धा एक या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं महत्वाचं केंद्रबिंदू बनावं, हा प्रामाणिक हेतू ठेवून आम्ही बँकेच्या विकासाबरोबरच या जिल्ह्याच्या विकासामध्ये एक महत्वाचं पाऊल उचलावं, महत्वाचा हिस्सा आपला असावा, या दृष्टिकोनातून नेहमीच पावलं उचलत आलो. आणि तशा प्रकारे आदरणीय राणेसाहेब असतील, आदरणीय नितेशजी राणे असतील, आदरणीय चव्हाण साहेब असतील किंवा आदरणीय निलेशजी राणे असतील, या सगळ्याच नेते मंडळींनी सातत्याने आम्हाला सहकार्य केलं. या सर्व सहकारी संचालकांनी या सगळ्याच निर्णयांमध्ये खंबीर पाठिंबा दिला. या सर्व सहकारी अधिकारी कर्मचाऱ्यांनी त्याची योग्य अंमलबजावणी केली. आणि सगळ्यात महत्त्वाचं की ज्या ग्राहकाने आणि ज्या हितचिंतकाने आमच्यावर विश्वास दाखवला, तो विश्वास सार्थकी करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. आणि म्हणून या यशस्वी वाटचालीचं खरं श्रेय त्या सगळ्यात माझ्या ग्राहकांचं आहे, या सर्व सहकाऱ्यांचं आहे, माझ्या नेते मंडळींचं आहे. आणि खास करून आपण पत्रकार बंधू भगिनी की ज्यांनी आम्हाला मागच्या 3 वर्षामध्ये प्रत्येक निर्णय आणि प्रत्येक योजना माझ्या सगळ्याच ग्राहकांपर्यंत पोहोचवण्यामध्ये महत्त्वाचं पाऊल उचललं, त्या सगळ्याच आपल्यासारख्या माझ्या सहकाऱ्यांना याचं श्रेय जातं. आणि म्हणून या पुढच्या काळामध्ये या जिल्हा बँकेच्या माध्यमातून डिजिटल बँकिंग अधिकाधिक सक्षम करून ग्राहकांना अधिक फास्ट चांगली सेवा आणि डोअर स्टेप बँकिंग म्हणजे त्यांच्या घरापर्यंत सेवा देण्यासाठी आम्ही प्रयत्नरत आहोत. बँकिंगमध्ये काम करत असताना ही जिल्हा बँक अनेकांच्या योगदानातनं, अनेकांच्या कष्टातनं उभी राहिलेली आहे. आणि ही जिल्हा बँक या महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत आदर्श बँक म्हणून स्वतःचं एक नावलौकिक ओळख त्यांनी निर्माण केलेली आहे. ही ओळख अधिक प्रमाणामध्ये या महाराष्ट्रामध्ये चांगली बनावी आणि ही जिल्हा बँक
या महाराष्ट्रामधल्या सगळ्या जिल्हा बँकांसाठी एक आदर्श जिल्हा बँक बनावी या दृष्टिकोनातनं आम्ही सगळे प्रयत्न करतो आहोत. काही वेळा या सगळ्या वाटचालीमध्ये कठोर निर्णय घ्यावे लागतात, प्रसंगी ते सुद्धा निर्णय आम्ही घेतो आहोत. परंतु या सगळ्याच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये नवउद्योजक उभे राहावेत, शेतकरी इथला सक्षम व्हावा, महिलांना उद्योगधंद्यासाठी व्यवसायासाठी चांगला संधी प्राप्त व्हावी यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्न करतो आहोत. आणि म्हणून जिल्हा बँकेचा हा प्रवास आणि यशाची ही उंची हा खऱ्या अर्थाने आपण सगळ्याच मंडळींनी या जिल्हा बँकेच्या आमच्या सर्व संचालक मंडळावर टाकलेल्या विश्वासाचा विजय आहे असं मी मानतो. आणि म्हणून पुन्हा एकदा या यशस्वी वाटचालीमध्ये आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद लाभल्याबद्दल मी मनापासून आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. धन्यवाद.